गणपतीची आरास आणि माटोळी म्हणजे गणेशोत्सवातील गोव्याचं खास आकर्षण. कला आणि संस्कृती खात्यामार्फत घेतल्या जाणाऱ्या माटोळी स्पर्धांमुळे अनेकांनी यामध्ये वैविध्य आणलं. रानावनातून फिरून अनेक वनस्पती आणि फळं शोधली. कितीतरी माहीत नसणाऱ्या वनस्पतींचे औषधी गुणधर्म यातून सापडले. या स्पर्धांच्या माध्यमातून नावारूपाला आलेलं एक नाव म्हणजे सत्तरी तालुक्यातील बांबर गावातील राम ओझरेकर. सहज म्हणून ते या स्पर्धेत सहभागी झाले आणि पहिल्याच वर्षी 70 वनस्पती आणि फळांची माटोळी त्यांनी बांधली. हळूहळू दरवर्षी नाना प्रकारच्या वनस्पतींचा शोध ते घेत राहिले. वर्षानुवर्ष आपल्या कुतूहलातून त्यांनी आपली माटोळी वाढवली आणि जपली सुद्धा. एक महिना पूर्वी निरीक्षण करायचं, कुठं काय आहे, आता ह्या झाडाला काय आहे, ह्या झाडाला फळं आहे ते बघून ठेवायचं, कसं नाही अमकी असं असं करून ते ठेवायचं. आणि चतुर्थीच्या पूर्वी 4-5 दिवस ते सगळे गोळा करायचे, म्हणजे हिडून सगळे गोळा करायचे. एक 4-5 माणूस त्या खातीर कामाला घ्यायचे आणि ते सगळे फुलं जमून एका रूममध्ये ते ठेवायचे असे. आणि चतुर्थीच्या आदल्या दिवसापासून बांधायला सुरुवात करायची. ते चतुर्थीच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवसपर्यंत आम्ही माटोळीच बांधतो असं ते चालू असायचं, कारण एवढं ते झालं पाहिजे ना. स्पर्धेत सहभागी झाले नाहीत तरी ओझरेकर त्यांच्या घरी माटोळीला किमान 100 ते 150 गोष्टी तरी बांधतात. यावर्षीच्या माटोळीत त्यांनी डायबिटीजवर गुणकारी कुड्याच्या शेंगा, तायकुळा, बालकांच्या पोटात दुखायला लागल्यावर उपायकारक कुड्याची फळं, घसा खराब झाला तर उपयोगाला येणारं कवंडळ, खाज उठल्यावर लावली जाणारी खळटी, जनावरांना जखम झाल्यावर वापरलं जाणारं गेळं, काविळीवर उपयुक्त आणि दात स्वच्छ करण्यासही वापरली जाणारी हसोळी, याशिवाय धोत्रा, केसरी, तोरणजन, दडदडीची फुलं, उबळीची फळं अशी विविध फुलं, फळं आणि भाज्या त्यांनी लावल्या होत्या. त्यांची माटोळी बघण्यासाठी कुठून कुठून लोक येत राहतात. त्यांचं संपूर्ण कुटुंब या कामात सहभागी होतं. मला आणि माझ्या कुटुंबाला सगळ्यांनाच फायदा झाला, कारण मी माझ्यापुरतं मर्यादित ठेवलं नाही. माझ्या मुलांना असं माहीत आहे, म्हणजे आता समजा आटकीचं एक झाड असतं आणि त्याच्या फुलं बांधतात. त्याचा उपयोग काय, त्या आटक्याला आम्ही काय करू शकतो, आटक्याचा कसा उपयोग होऊ शकतो हे आमच्या मुलांना मला असं माहीत. म्हणजे आहे त्याच्याकडे थोडेसे फोटो त्यांनी ठेवले होते. आता ते पुन्हा भोरग्यांना काय हे करायला दिलं आहे. जवळजवळ किती 30-35 का 40 फोटो काढून त्याची माहिती लिहिली होती खाली, की ह्या फळाचं काय उपयोग आहे, ह्या फळाचा काय उपयोग आहे, असं करून ते आमच्या मुलांनी केलं होतं. आणि आत्ताचं ते करायचं आहे त्याच्या मनात. तर हे मला जास्त माहिती मिळाली आणि माझ्या जीवनात मला त्याचा भरपूर उपयोग. म्हणजे मला आता 68 वर्ष आहेत, पण मला काहीच नाही, म्हणजे डायबिटीस नाही, प्रेशर नाही, काहीच नाही, कारण हे मला माहीत आहे कुठं काय करायचं. गेल्या 1-2 वर्षात ते स्पर्धेत सहभागी झाले नाहीत, मात्र माटोळी बांधण्याचा त्यांचा उत्साह अगदी तसाच आहे. माटोळीमुळं आम्हाला वडिलांसोबत अनेक झाडांची माहिती मिळाली असं त्यांची मुले सांगतात. याचा उपयोग असा आहे, हे फळ आम्ही अगोदर असं म्हणून वापरायचो आणि त्यानंतर हळूहळू एक संग्रह होत गेला आमच्याकडे. आत्ता जर बघायला गेलो तर माझ्याकडे आत्ता 35 फळं आहेत, ज्याची माझ्याकडे माहिती आहे की हे गुणधर्म, औषधी गुणधर्म म्हणून हे वापरली जातात फळं. पूर्वी माटोळीसाठी वस्तू शोधून आणणं म्हणजे संधी वाटायची. यावर्षी आपल्याला काय नवीन मिळेल याची उत्सुकता असायची. मात्र आता जंगलात माहीत असणारी झाडं सुद्धा पाहायला मिळत नाहीत, अशी खंत त्यांच्या मुलाने व्यक्त केली. माटोळी फळं आणायची झाली तर रानात जावं लागतं. रानात गेलं तर फळं मिळत नाही, कारण जवळजवळ जी फळं आहेत ती हे धंदा करणारे झाडच मारतात. झाडं मारलं का या वर्षी मिळालं पण पुढच्या वर्षी मिळत नाही. आम्ही तसं करत नव्हतं. जे झाड आहे त्या झाडा जिथं जायचं तिथं वरती चढून ते एक फळ असेल तरी काढायचं, पण ते झाड मारायचं नाही, कारण आम्हाला त्याची आशा होती पुढच्या वर्षीला आम्हाला आणि मिळेल. पण हे धंदेवाले तसं करत नाही, ते सरळ झाड मारतात आणि आपला धंदा करतात. माटोळी बांधायची म्हणजे कितीतरी हात काम करत असतात. स्पर्धा घेत असताना सहभागी होणाऱ्या व्यक्तीचा खर्च निघेल एवढे तरी मानधन सरकारने दिल्यास पुन्हा स्पर्धेत सहभागींची संख्या वाढेल असे त्यांचं म्हणणं आहे. माटोळी बांधणाऱ्याला माहीत आहे की किती खर्च येतो, की हा जो खर्च आहे तो खर्च जर बघायला गेलो तर 7-8 हजार रुपये खर्च हा असतो. कमीत तो मी कमी म्हणतो, कारण जास्त जर करायला गेलो म्हणजे आम्हाला माहित आहे की आम्ही 10-12 हजार रुपये सुद्धा खर्च केले. सरकारने आर्ट अँड कल्चर जे आहे, कला आणि सांस्कृतिक, त्यांनी असं करावं की बक्षीस असू दे किती आहे ते असू दे, पण जे सहभागी होतात म्हणजे ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांना मानधन म्हणून काहीतरी, कमीत कमी काहीतरी, म्हणजे बाबा त्यांचा खर्च तरी भागेल
त्यांना जो काही खर्च केलेला आहे तो खर्च तरी मिळेल. एवढं जर झालं तर पुन्हा जे 28-29 लोक भरत होते माटोळी बांधण्यासाठी फॉर्म, ते पुन्हा भरायला सुरुवात करतील असं मला वाटतं. नागरीकरण, जागतिकीकरण यांचे जसे फायदे आहेत तसे तोटेही. गोव्यातल्या सुंदर गावांमध्ये सुद्धा आता ही भांडवलशाही व्यवस्था पोहोचू पाहतीये. व्यवसायाच्या नावावर निसर्गाची हानी होऊ नये इतकंच.